ओ प्रिया प्रिया तू मगर प्रिया बेवफा तू सनम सांगू लगे तुझे मागील जीवाची लो ही दशा
विचार करतो अश्विन. हृदय असून सुद्धा मुद्दाम विचारता. माझ्या नशिबात अनिश्चित संकट आहे असं विचार करत असता. होय, दिवस वैता वैता अनुष्का तब्येत खूपच बिघडते गेली. आई खूप त्याला समजून सांगले, पण ते हट सोडचेत ना. समा जेव ना, आणि तुझकडे सुद्धा समा उलेच ना. हे जर घडू कारण कोण? सगळ्या या व्यवस्थेत जबाबदार कोण? ह्याचा मला विचार करा तुम्ही. तूच मागे कसली चूक असा. तुमगे चूक न झाला कोणा अनुष्ठान चूक. त्याच्या जीवनात सत्यानाश कर तुम्ही, सत्यानाश. अनुष्का अतिथ्याबरोबर प्रेम करता आले, पण तुम्ही त्याका लग्ना विरोध केले. आणि काय आत्महत्याची धमकी दिली. लग्ना मंडपात खऱ्या सांगतो म्हणल्या तू आणि तुझ्या चढवाण घाट का माझं घाट. लग्ना मंडपात अग्नीची सगळ्यात फेरी मारता मारता अखेर फेऱ्यात हाय अनुष्का सांगले, अनुष्का आईच्या मागे जीवन तुका हरपण, पण आज मागे जीवन तुमचे बयान बरबाद झालं मामा, तुमचे बयान. आमच्या सर्व नाशात तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही मामा, तुम्ही. अश्विन, तू सुद्धा नका दोषी मानता. जो सत्य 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 मामा. त्या दिवस अनुष्का सगळं हकीकत सांगेल मामा. कसले कुळ आणि प्रतिष्ठा घेऊन बसला मामा तुम्ही. कसले पोटात जन्म केले पोरा सुखापेक्षा तुमच्या प्रतिष्ठा हो ना मामा, प्रतिष्ठा. याचा विचार कर मामा. अरे, हे गावागावात लोक किती म्हणतेशील माका. या गावात दोन तोंड असं मामा, दोन तोंड. बारक्याला बी उलटतात आणि वाईटक्याला बी उलटतात. ही या दोन घे. त्यांना चार मग हे कळतशील. आज हो असं प्रसंग ह्या माझ्या निवडीत आलो. अरे मुखाने संकटात तरी मग काही कल्पना असली आणि समजावली. अनुषा सगळे पहिलेच दिवसांनी घेऊन तुझी बरोबर लग्न झाले की तू काढ होत म्हणून. तुम्ही योग्य पुरं उलट झाल मामा, उलट झाले. 3 जीव वाटेल आले ह्याची किती आहे. अनुष्का कर कसे ना मिशा रुपा ना पिसे लागून जाऊन सुद्धा हा बाहेर नसेल झाला. आज बाहेर नसेल आणि तो विचार आदित्य त्याचे काय चूक नसतात तुम्ही त्याला त्रास बघू लागले. हे फक्त तुमच्या प्रतिष्ठा पाहिजे मामा. त्या प्रतिष्ठा पिटी आणि फिरा ह्या गावात थाट जब हे की अभी आप जो माता भेटले त्या नाम तुमच्या ही प्रतिष्ठा किंवा पटली या दोन दे. अश्विन, अश्विन, ऐकून तर घ्या पहिले. खाली एक हळद कुंकूम जवळच केला घरात प्रोग्राम केला हळद कुंकूम जवळच केला तर येई त्या सगळं बायला आपल्या तर पळी येई बायला का किती देऊ मग काय म्हणा येतेच ना किती देऊ हा किती दिलं एक काम कर हा सांगा सगळे बायला ग हा.
मागे फोन नंबर दी गो किती झालं काय ना वैताला समोर वैताला पहिला समोर दोन खाव हा ते म्हणलं वैताला मरता जाव बरं झालं, हे आहे ना हा मरत मुलगा आवडतं म्हणून आता का धावलं पडी देवाला पाय पडू गेला बुद्धी देणार का म्हणजे बुद्धी किती आज पड घेऊन येऊ हे बघ चॉकलेट ते किती आहे तू आता वैत काही नाही बरे तोंड गोड करून वच मागे पडला का असो ते असो भाई एक काम करे घेऊ आज भाई आज संडे घर साफ कर संडे संडे हा वन डे आणि T20 करून केली दौलत विराट कोहली विन झाला म्हणून रोहित शर्मा कॅप्टन केलो किती झालाय वर्ल्ड कपाला बाहेर पण गेला आणि ह्याचे कारण किती काय म्हणणार इंग्लंडानं आमच्या इंडिया मनशाचे तेंगे प्रधानमंत्री केले तसमून आमच्या टीम इंडियावर इंग्लंडावर डिबेट झाला तेंगेर आणि उपकार किती दोन घ्या का म्हणतो देवा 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 कसं केवड के बाई कसं केवड का म्हणतो हे त्यांची खूप आर पडे हा हे शिनगुडाला हो काय ना इंग्लंड आपण वनडे संडे संडे घर साफ कर घर झाडू मार संडे हा बापा झाडू मार म्हणता होय मला बोलतो फोन आला किती भाऊजी तुम्ही ते त्यांना पळे सुना म्हणता जगत घेते राहतात हे बाय मग ऐकूया आयच्याने हा तुमच्याकडे केले ना आयच्याने बरे का नव्या चपाती आणि भाजीशी हा तुम्ही चपाती आणि हा भाजी रे भाजी काम बेजार आहे नाही गो एक 2-3 टायपाची भाजी बांगडा मला किती बरा दिसता येईल नाही भाजी तर येते पहिला एकच भाज्या पोसा सांभाळ हा बाई तर किती बार केला लचाण खुंचे केवळ वस्तूवर किती केला काय ना पॅन्ट थोडं तर रस्त्यात थोडं तर वाटायला मला हा हा पॅन्ट शिरा रस्त्यावर नव्हे का गणनाथ गो हो काउन्सिलर मारतो गो प्रेमात संकेत गो गणनाथ गो किती काउन्सिलर मारतो प्रेमात संकेत गो काउन्सिलर मारतो प्रेमात संकेत गेलो आणि तुम्ही समजा ना हा की तू प्रेम करणं म्हणे हे प्रेम या बलार करू आलं चालू गो काउन्सिलर मान गे कसलं प्रेम तू केलं न्यू प्रेम तो प्रेम कसलं हा तुम्ही दोघा संस्कृत शिकून बरं शिले संस्कृत विचारा संस्कृत घरात तुम्ही जगन घेऊन लागला आजूबाजू वाड्या लोक सर्दी जाऊन समजून घेऊन येताले हे बघ पेज केला आणि सुंगट घालून हळवा भाजी केला उचून गिळ घ्यायचा होता बघा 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 सुंगट घाल हळवा भाजी थोडी अर्थिंगा खाण वेस्ट पडते तिथे लागत ना तू अर्थिंग लागत आज बघ कार ड्रायव्हिंगचा लास्ट दिवस तसं ड्रायव्हिंग करावं विचारशील कसं माका एक सांग तुम्ही गाडी चलवताना जर तुमच्या मध्ये कधी भाऊ किंवा भाव येणार तुम्ही कोणाक मारताले कोणा मारू सांग नी कोणाक मारताले गवाक भाव म्हणा मग रक्ताचं मत की पाच मान गेलो गवाकच नसले चाला गावात त्यांका दोघांच्या मागच्यापेक्षा गाड्याचं ब्रेक माराने होय बरे हाय गाडी किती बरे किती असा आणि बरे ड्रायव्हिंग तुला लेट काम सुरू बरे या पिशाच्याकडे काय उडवलं काय देना नाव पे गेलं बरं कोणा पिपीच म्हणता तुम्ही आवड गो पिपीचो हा हुशार हाय हाय म्हणे तू एक ना मग हुशार होता म्हणा माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं ना माका एक सांग ताजमहल खय असा काय असं मला
हॉटेलकडे उठतालाय. आता आणि एक मला सांग ताजमहल हो कोण बांधले ताजमहल आणि कोण बांधतालो गोंड्यान. आता मला आणि एक सांग थंडीत आईस्क्रीम खायला किती जातालाय थंडीत आईस्क्रीम खायला कप सरतालाय. मागा आणि एक सांग चली पळाव को चालत किती आवडता चाल पळाव को चली गेले जाय ना बोली दिव झाला मरे बकऱ्याकडे देवस्थानाकडे वरतात. देवस्थान बकऱ्याकडे हाणतात. यार किंचे मग बात केस खोय. ना तू हुशार आता हो गेलो बरा दिसता ह्यांच्या या घरात म्हणून कसले आयटम असतात माका गेलो का 1000 रुपयाची याद असा हो तशी पण आता खूप उरले ना हो तू बिना का मागेल बाहेर बर्थडे आहे 50 इंचा पैसे घे ना ए यांच्याकडे घेऊ तू त्या क्रिकेट प्लेयर श्रेयस अय्यर ओळखता कोलकाता तर आम्ही घरात मनुष्य बोलतो अरे वा खूप लागी संबंधी कोण झालो एकदम लागीच हा आवयला बापाला आत्याला चल्याला मेवण्याला मामीला मामाला नातवाला मावशीला भावा बायलेला भाजीला खावाला पोसू देईला तर तो श्रेयस अय्यर ए माफिस्ता पुरा खूप लागी संबंधी मत गेलो हे असते सगळं रिलेशन आम्ही दोघं घेतले ते मल्लापूर रे यल्लापूर परत पुरा सगळं आमच्याला रिलेशन जाते मला काय ओर रे बघी देवा आम्ही रिलेशन तसे हो हे गोवन ड्युटी पोलिसाकडे फटाण करता चल खाड ना झाला तुझे 4-5 सेक्शनला भीतर लांब करतो का 1000 अरे स्वामी ये का बेगा 1000 रुपये तू कधी देणार हा मागे जेवण आहे कशी जातो रे खाड 1000 किती भेटले पैसे बाहेर नाव त्या साताला पैसे दिसले नाही ते तुमका 1000 रुपये तितका तर खाणं दाखवायचा 1000 रुपये काय झालं आणि तू कुठे ठेवून नाही त्याला आता थंड गाळा केलं प्रगती बँक कारवार मी आदित्य पत्रात 200 रुपये दिले पण ते मेन्शन करतो. आज दिवस खूप बरा गेलो. सकाळी देवी दर्शन
अनुष्का की झाले अशी पिशामध्ये किती वाटतं सांग अनुष्का सांग कोण कोण आहे ह्यो? कोण तो आदित्य वेदांत तो किती आहे ना कसं कठोर सत्य ना अशा सोडल्या अनुष्का खातीत नाही ती जो वाटे लग्न झाले अनुष्का वाचत जाल्यार फक्त एक वाट आसा ती कितें काय म्हणल्यार अनुष्का आणि आदित्य हे एक करून जाले हांव अनुष्का आणि आदित्य एक करून हेंच्या परत दुबय वयतलो हॅलो साहेब तुका पांय पडटा दोस्त प्लीज कशा करून म्हाका एक फावटी आदित्य मेळूंक दी वा तुगे उपकार हांव केन्नाच जीव अस्त करून विसरना साहेब ओके फ्रेंड देव बरें करूं डॉक्टरांनी मला विश्रांतीतली खूप गरज असून सांगणार तसून वातावरण चेंज करण्यासाठी उठीन आल्यावर मुंबई वचपून फिरा आमका वच्चा दुसरं डॉक्टराकडे वच्चा हे रागार जायना गो हा ओटीने घेऊन वचपय तुका खुशीत राव पळया खुशी म्हणतो म्हाका याद जाली म्हाका सांगा पळया राग आणि खुशी यातीच फरक आसा हांवें जावन तुका भाई धकल दिला मुगो तेका राग म्हणटात आणि तू तुझा भाई उडी गेला न्ही त्या खुशीत म्हणटा पळय असं कितें उलयता काय ना हा सकल करताले आणि पाय वर करून त्याच पायी गाड्या मारताले मागीर आतां फडफडूक तरी गडगडू लागले कितें ह्या पावसाक वेळ ना मूर्त मुगो वर्सभर गडगडते राव दिसतात ह्या पावसा निमित्तानं हिरो मारील बरो तू बी एक बुच मार गो सकाळी ते काळे कोपेन ताती गायला मात उकोंडी पळय काय कमी ताती हा माती वच भाऊजी अरे कापिष्टा कित्या गप्प करता आता तुवें धाडटा म्हाका भाऊजी तुम्ही काय चाललंय हो मोर मरे हो कशें म्हणल्यार मागीर पंजा वयल्यान आजू जालो आनी त्या आज्या वयल्यान मागीर बाप्पू जालो आनी मागीर बाप्पा वयल्यान हांव जालो पळय बाये हो आम्ही कशी चाललंय मंगल एकदा मान म्हणल्यार म्हणजे म्हाका मनीस सांगले भाऊजी तू तसं खोटे सांगू मी बाय सांगता आम्ही माकडा वयल्यान चालले म्हणून माकडा वयल्यान जालो की तुगेल बायेन मरे तुगेल फॅमिली बद्दल सांगले आनी हांवें मरे मागीर फॅमिली बद्दल सांगलो पण आम्ही फॅमिली माकडा वयल्यान चाललो बाबाये हांव सांगता तुगेल बाय सांगता मरे राव हा बर एक मिनिट हा बाहेर फोन हा बाहेर घबराव
खबर असले तुका कित गो भूत आणि सून अशी कडेन एक वर्ष जाते मुगो सून बरी करत उतरली बांगडीत खूप मरता म्हणून खूप फ्रिजा दवरून खायना का पापलेटा मांजा असले किती खा गो सगळे आरामा हा अधे मात्र घंटा मला होता दिसता तो मोठा जाते वयता त्याने पोट्ट जाऊन कोण आणि हा बारीक जाते वयत्या ते मोठे जाते वयता कित खातो म्हणून कळटा आमकां बी सांगत ना गो कित खातो म्हणून हय हा आणि 2 दिवसांनी येता हा बरें यो हा बरें बाय आपण कित खंय आणि 2 दिवसांनी येता 3 डोवरी दिलते भांगर उडी येता खातो कित करते सावळा तो व्यंकट दिसतो तो घरा असता पळत उभत गेल्या कित गो आगोल्याक फोन येतोय म्हणते गेलो ऑटो दाखलेच करून लागला मुगो कितें भानगड कितें ना मुगो तुका कळल्या का गांवां तू नातो तू बाये तू खाली बापे ना किती खाली बाटली खाली झाली दिसता अरे किती खाली सभा सोडून सांग रे व्यंकटा रूम सोड बाटली खाली झाली म्हणता पुरा पिल दिसता तू कुवार तू दिना आता काय जिद्द करू का होय बरे असा मागे मांडेल गो माफ करा माका मानला कर त्या व्यंकटान पैसे डबल टिबल जाता म्हणून सांगून कोणतरी स्कीम हाडिली आणि हा पैसे असेल पुरा घराचे पेपर आपल्याला भांगर बिसारी विकून म्हणते स्कीमात पैसे घालतात कापणे क्या रे बोलो कापणे apa आरोपी व्यंकट अय्यर गावात पाय धरून त्यांना काम दौड येईल अश म्हण इथे काम नजर दवरिली तारा तू सारखी कितली की अर्थ उद्देश भाला पैसे डबल आणि टिबल जाता मग लाखांशी रुपये हडप केला येणी खरे का माका काय झाली धान दिलो माडे होड तुझे सत्कार ना भाऊजी हो बँका फिटिंग मारे इथे कटिंग आणि किती रे केस ना 2 महिने सुद्धा लागला मरे कर्मात म्हणून आमचं हा सांगते आणि ऐकत आहे आम्ही रेल्वे स्टेशनात पुरा पैसा समेत रेड हँड पकडले काय रे पकड हे तू गौरस नाही हे सगळे खरे असा हा तुमचे पूरा पैसे वापस करता हो आम्ही पूरा पैसे वापस करता हो मागा लगा छोडा हो रूम देतात भाड्या रूम देतात दिया आणि कापणी करून घेते तुम्ही सब लोक अभिवृद्धी जीवन समृद्धी जीवन म्हणून अशी नाच चालली बंडल किंवा पडल्या धाव पैसे डबल आणि टिबल जाता म्हणून पुरा कष्टान कमेल पैसे वाटेक लावून घेतात माक खूप बेजार दिसता
कित्याक काय म्हणल्यार तुमचे असे शिकील लोक बी या बंडल स्किमा म्हणल्या कित्याक धावता का म्हण आता आणि ते ऑनलाईन गेम गेला स्पीड अप आणाचे आणि ते पबजी को खाना का इसको मारो इंगे पोरा खूप मोबाईल देना का पोराचेर एक नजर दवरा मागे एक सांगा या ऑनलाईन गेमान आता स्पीड अप आणा किती आज मला कोणाला उद्धार झाला नाही असं झपड्यात केन्नाच पडना का सगळ्यात बरं झालंय चल मार्गट तेरा लोक डबल जाय का टिबल जाय का डबल नका ट्रिपल नका मग तू एक सिंगलच पुरव तारा मनशाक जीवनाबद्दल पैसे मुख्य नाही पैसे कमव जाय कितले जाय पडे तितले ह्या जीवनाबद्दल हेल्थ इज वेल खुशीत राहूचे मुख्य एक दिवस जन्म एक दिवस मृत्यू ह्याची मध्ये आम्ही बरे काम करता पण त्यात तो लोक पळतात म्हणजे पैसे नाही भाऊ हात चुकले माफ माफ करा अच्छा नाही काही ना पण पैसा पटल धावला धाव तरी फक्त नाही तुमच्या फाटल्या किती म्हणल्याने मागे जीवन तू करतो अरे रे मागे जीवन तू करतो चला तवशे धन्य वाटले की भाकरी केला भाकरी चाकरी माझं चाकरी कोण म्हणतात भाऊजी किती ऐकून किती सांगतो गप्पा या टोला थांब ना एकटा ऐका ना चला होता मी गप्प पश्चिम भीतर छेड़ता नहीं और मुझे छेड़ने वालों को मैं कभी छोड़ता नहीं। अरे शिव तो शिवच होता आणि गिदड ते गिदडच। अरे
शिव जीवन तागाचे झपड घालता आणि गिदड मेल वागाल बरकावडचे स्वतः घालता एक फरक असा नाकाने तुका मिस्टर वेदा म्हणा तो आधी त्या ठावडण करो ना त्यांना शक्ती ना अरे का असला काढ काढ आले ती गरबाई आणि आकाशाचा आकाश फोड हाय तुझ्या सगळी सब मागा चुकता पडकच जाय त्या दिवस आधी त्या सारा नशेत असताना तेगेल बोट फोन तुझ्या रक्तात कडको राहून गेलो त्याची रक्तात बदलो आज रक्तानेच घेतलेला तू काहीतरी पण करा तू सोड वेदांत सोड ना आदित्य रस्ते अवस्था कर ले रही है यार मोहब्बत दोस्त दोस्त ना रहा प्यार प्यार ना रहा जिंदगी एतबार ना रहा जिंदगी एतबार ना रहा हे मागे जीवनात काहीच होला दोस्त मागे जीवन तुका अर्पण म्हणून सांगून मागे जीवन सर्वनाश केले चल आधी आम्ही जरा शीताकडे वचून या चल तुम्ही हा तुमपर्यंत येऊ सुटिलो आधी हो अनुष्का गो अश्विन अनुष्का गो अश्विन ह्या लोपर पिंडा काढण्याचे कसले काम ते का अगदी महत्वाचं काम असं आदित्य तुझे पायांत मनुष्य उपाय येऊ द्या तशी म्हणून तुम्ही आदित्य आमगे घरी येऊ जाय त्या मनुष्य रूपात म्हणला हा काहीच कळणार कोण ठे ते तुझ्या अनुष्का आधी अनुष्का पिशाविषयी किती बोले नकास आता देखील कर्माच अनुष्का वगैरे अनुष्का सरुषित तू गेले तसा आणि आधी पण तू गेले दुरू हे माझ्या इच्छा असा ते अनुष्का तो पिशार पडला आधी पिशार पडला आणि अशा साल्या त्या वाची मुश्किल असा जी वाची मुश्किल असा त्यांना पडल्या फक्त तुझ्यालाच नवा धाक मारत होता जी तुझ्यालाच नवा हात मारत होता. आता हात मार काहीच फायद ना हा अनुष्का कडे येऊ शकणार आधी तुका अनुष्काकडे येऊच्याच पडता तुमच्या परिस्थिती आधी अनुष्का जीव संकटात असा तू गेला तरी बरे देता का पर्या हो एक आम्ही अखिलेश प्रयत्न करूया तुम्ही की सांगता म्हणून मग काहीच कळणार बरे चल परमेश्वरा श्री हरी विठ्ठला
मागे दुवेल ही अवस्था पळून घेऊन हा विचार पडू लागला देवा मागे दुवे वचन देवा मागे दुवे वचन देवा मागे दुवे वचन देवा देवा तुझं कोण आदित्य तू इकडे आला काय काय ते तुम्ही कळलं मामा तू मात्र शांत राहा अजून तिकडे मामाला राग अजून याला गेला असता अजून सुद्धा हा वेळ तिकडे आवडला तस काय ना आधी अशी काय ना आधी त्यांच्या रे संकटा पयान वैतगारांका शिलेले उरतले तुझ्या अपमान अजिबात ना आधी मान सम्मान अपमान हे सगळं त्यांनी विसर गेला आता असं फक्त निर्विकार जीव त्या हाडा भडकला देव अनुष्का अनुष्का मामा आप कोण के सांगू हे कसली परिस्थिती करी गेलो ते हे सगळं पाठी असतं अनुष्का अशी खूप बरं असा तू त्याच्या बरोबर तुका संसार करतले तू बाहेर सांगितलं ऐकत नाही तू माझ्यासाठी काहीच करणार का पण स्वतःसाठी जग मागे प्रेमाल पिशी म्हणाल तर काय होत हे तरच मागे समाधान असा पहिलेच्या आमची तू आनंदात रो अगदी खरे तुझी शपथ तू संपूर्ण भारतात मला भांगात रोखलो ना पुढे तशी जाय ना तुझा इतर विश्रांती कर अरे वा आज एकदम आमगे घर शांत असा देवा सदा हे घर आमगे अशाच दौर देवा हा तुझे रस करून काय पडता बरं एका विचार कर आदित्य आज अंतिम निर्णय घेऊच पडतो तुका बरं एका विचार कर पण निर्णय तर कसली घेऊ ह्या त्रिकोण प्रेमात निकाल लावूच आहे हे दुसऱ्यान तुका कायम बाजून व्हायची पडतले त्याशिवाय दुसरं मार्गच ना
अनुष्का सुखासाठी हो त्याग तू करचोत पडतो आदित्या हो त्याग करचोत पडतो मागेन बलिदानात अनुष्का कायम तुका रोतल्ली ते माग विसरताल्ली हळूहळू कशें जातले पण तू जिवंत असपर्यंत ते सुखान राहू शकना हा. तू हे जग सोडचेच पडटले आदित्या तू हे जग सोडचेच पडटले अनुष्कासाठी तू हे जग सोडचेच आधी जग सोडचेच पडटले हय त्याशिवाय तेंगे संसार सुखात करू शकना माग ते विचोर केन्नाच जायना अनुष्काच्या तशमन हांवें हे जग सोडचेच पडटले आई तू अर्जुन कडे हांव येता काय आई तुझे जे हल्ला केलते नालायक वेदांताने या कोयत्यान दोन्ही हात पटकन उडेला आतापर्यंत गाव वेदांत या गाव जगाचे कसं अत्याचार करता का म्हणून उठ आधी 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 चल दोस्त हा तू घबरायला होता तो क्या फायदा आता खूप वेळ झाला रात्री खूप विचार करते बसलो आणि अंतिम निर्णय घेतले की या त्रिकोण प्रेमाचा मग बाहेर व्हायचंच पडतले तशमन विशी घेतलं अनुष्का विशी घेतलं त्याशिवाय तुमचे संसार सुखात चालू शिलो आहो बापू तेमगे माया ममता मेहनत सगळे पोराचे निर्णय करून पोरा नाना गोड करतात ते पोर काहीच नेस कर वडिलांक मना विरुद्ध उचून प्रेम कर हैरा गिरा कर धाग वयतात तशी जाऊ जायना न्हू जाऊ जायना आहो बापू उतरा काय पोराक केन्नाच उतरतो तुझी सारख्या भल्या भल्या माणसाने काहीच किती अपमान केला अखेर मागे पोकळा सभे मनात आधी बी त्याग केला आधी बी त्याग माझं माफ कर आधी माझं माफ कर. आज तुम्हाला अनुष्का एकसाठी कितलं प्रयत्न करावा आधी तर आमच्या करूसाठी ती तुझ्या जीवा बली दिला आधी ती तुझ्या जीवा बली दिली हा तुला कोटी कोटी नमस्कार करता ती अनुष्का जो प्रयाण तो आदित्य करतो तुझा लोकार करना तो प्रयाण मागेल आत्मा शांती मिळणार सगळ्यात मागेल खरोचकार हाकीरच नमस्कार अनु मागे जीवन तू करपण अनु मागे जीवन तू करपण